ही टोपी अशी डोक्यात घालायची, असं गुंडाळायचं असं, आणि असं उचलून घ्यायचं बाबूला. नवीन कपडे आणलेले बाबूला, जबली टोपरी नवीन आहेत ना, म्हणून ते असे पाण्यात चांगले काढायचे 2-3 वेळा. सगळे पाण्यात टाकायचे. टोपरी पण आहे, हे लंगोट आहे. साबण नाही यूज करायचं? साबण नाही, आता पहिल्यांदा साबण नाही घ्यायचा. असेच पाणी असणार, त्याची खोल सगळी वरती निघून गेली पाहिजे, म्हणजे चांगले बुचक लावून काढायचे. हे टोपरी आहेत, म्हणजे कसं नवीन कपडे चावतात ना अंगाला, म्हणून धुवून काढायचे. हा टोपर आहे. हे झबला आहे, नाडीवाला बांधायचा. हे वर नाडी बांधायची. आणि कपडे कसे बापूचे धुताना वेगळेच धुवायचे, आपल्या कपड्यात नाही धुवायचे. आपले कपडे आपण धुतो ना त्याच्यात नाही धुवायचे, त्याचे वेगळेच धुवायचे. नेहमी पण नंतर सुकवताना पण वेगळे सुकवायचे, मग शोधाशोध नाही होत. अशी खल जाते बघा कपड्याची. हे बघ कलर बघ, त्याला खल बोलतात कपड्याची. वरती खरखरीत पण असतो ना कपड्याचा. आता बाबूचे कपडे सुकत घालायला पण मागवलेलं आहे, ते आता तुम्हाला खोलून दाखवते. नंतर कपडे पण सुकवून त्याला दाखवते. हे कपडे कधी आणलेत माहितीये का? मामांनी मामीन जाऊन आणलेले आहेत मार्केट मधून. 7व्या महिन्यात जेव्हा ताईला आणलेली ना, तेव्हाच कपडे आणलेले आहेत. आता आपण ते कपडे सुकवायचं मागवलेलं आहे, ते आता खोलते. एक एक गिफ्ट खोलूया. करून देतात ना, खोलायला सुद्धा होत नाही. कटपट्टी लावून देतात एकदम पॅक करून. यात आहे काय बघते काय अजून. काय नाही, चिठ्ठी आहे. हे बघा, कपडे सुकवायचं. फक्त बाबूचेच कपडे सुकवायचे. मस्त आहे ना, छान आहे. दिल बघते बघ. दिलू, हे काय आहे? हे तुझं नाही आहे, हे तुझं नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काय आहे हे? काय आहे? बाबूचे कपडे सुकवायला. बघी बघी, ये बघी बघी, काय आहे? काय आहे? जोजो बाळा. दिलमध्ये माझे काय कामाचं नाही. आता ते मी कपडे धुतलेत ना, ते सगळे याला लावायचे. हे लंगोट आहे, असे लंगोटी पण 1 डझन आणलेले आहेत. हे छोटे छोटे कपडे कसे माहितीये, आपल्या कपड्यामध्ये मिक्स केले तर दिसणार पण नाहीत ते, परत शोधाशोध. हे झबली आहे, हे बघा नाडीवाली झबली. उन्हाळ्यात असंच पाहिजे. हा, आता हे कसं आपण वरती बाहेर उन्हामध्ये ठेवायचं लावून, मग टेन्शन नाही. काढताना पण घरात आणायचं आणि गाड्या मारायचे. टोपरा बघा किती छान आहे, मस्त आहे टोपरा. किती बाबूचे कपडे राहिले बघ हँगरला ना. आता असाच हा हँगर आहे ना, पंख्याखाली ठेवायचा, नाही तर थोडं ऊन असेल गच्चीवर वगैरे, गॅलरीत वगैरे, तर उन्हामध्ये ठेवायचे चांगले कडक सुकेपर्यंत. आणि चांगले लगेच सुकले की गरम गरम उन्हातूनच गरम गरम आणूनच गाड्या मारून ठेवायचे. कारण थंड होईपर्यंत, रात्र होईपर्यंत बाहेर कपडे बाबूचे ठेवायचे नाही, कारण ते मुंग्या वगैरे येतात. म्हणजे गरम गरम सुकतात ना, तेव्हाच आणून गाड्या मारून ठेवायचे. आता मी इकडे काय करणार आहे माहितीये का? या शिडीला इकडे वरती दोरी बांधणार आहे आणि दोरीला इकडे अडकवून ठेवणार आहे. कारण शिडीला इकडे लावला ना तर अटकतात. हे बघा, अडकतोय है ना, असं.
एक बाबूचं काम झालं, कपडे सुकवायचं टेन्शन गेलं. आता आपण दुसरं काय घेतलंय ते आपण मागवलंय ते फोडूया. ए बघ, ते कुठे? काढ काढ काढ, तू काढ तू काढ तू काढ तू काढ तू काढ. आता याच्यामध्ये बघूया आपण काय मागवलंय ते तुम्हाला दाखवते. बघा याच्यामध्ये काय आहे, कलरफुल. दिलू हे बघ काय, हे बघ काय. दिलू घाबरली, दिलू घाबरली. हे काय आहे, काय आहे बघ, काय आहे, काय आहे. आज दिलू आणि मी फोडतोय. हे बघा काय आहे, मस्त कलरफुल एकदम. रुमाल आहेत, रुमाल. आपले टोपीवाले रुमाल लागतात ना, टॉवेल. गुंडाला हे असेच आहेत. आता मी तुम्हाला दाखवते. हे असं ठेवायचं, असं पायावर ठेवायचं. आणि ही टोपी अशी डोक्यात घालायची, असं गुंडालायचं असं, आणि असं उचलून घ्यायचं बाबूला. ही टोपी आपण उन्हातून वगैरे कुठून नेतो ना, तेव्हा ही टोपी घालायची आणि घ्यायचं. असे आम्ही 3 मागवले बघा. कपडा चांगला आहे, क्वालिटी. कपडा मस्त आहे बघ, मऊ मऊ एकदम. आता हे खोलून नाही दाखवत, हे आता ठेवते तसेच. आता तुम्हाला दुसरं दाखवते. दुसरं आम्ही काय मागवलं आहे. आता तुम्हाला अजून एक सरप्राईज. हे काय आहे बघा, जाळी आहे. हे आम्ही खास बाबूसाठी, बाबूचे कपडे ठेवायला. याच्यामध्ये पण आपण कपडे ठेवलेले आहेत ना बाबूचे बघा. हे पण आम्ही नवीन आणलेले आहेत कपडे त्याला घालायला. आणि ही कपड्याची, ही आपली बाबूची बॅग, स्पेशल बाबूसाठी बॅग आहे ही. जेवढे कपडे येतील ना तेवढे आपले ते बॅगेत ठेवायचे. आता हे मी तुम्हाला काढून दाखवू का? एक काढून दाखवते. एक तर सगळेच आलेत बाहेर. हे बघा कसे आहेत. एकच आहे हा ड्रेस, एकच आहे बघा. आणि हे पाय आहेत ना, खुले नाही आहेत. मोजे घालायची गरज नाही पायाला बघा. हे मोजे आहेत पायासाठी. एकच चढवायचं. असे 3 ड्रेस आम्ही मागवलेले आहेत. एकदा घडी बिस्कटली ना, मग घडी घालायला होत नाही आपल्याला. जेवढे बाबूचे कपडे असतील ना तेवढे ह्याच्यामध्ये असे ठेवायचे. आता आपण याच्यामध्ये बघूया काय आलंय म्हणजे आम्ही मागवलेलं आहे खास बाबूसाठी. हे टॉवेल आहेत. टॉवेल नाही ते, हा हे बेड कव्हर असतात ना, म्हणजे ओलं नाही व्हायला. अच्छा बेड. अच्छा, बेड कव्हर. हा, एक काढते. हे बघ. हा, एका साईडला प्लास्टिक आहे ना. हा, एका साईडला प्लास्टिक आहे. हम्म. म्हणजे खाली गादी भिजू नये हो, म्हणून ना. हा. हा, ते असे किती आहेत? हे 3 आहेत. 2 आहेत. 2च आहे. हा, एक आहे. साईज मोठी आहे ना तशी. साईज मोठी आहे. असे सगळे कपडे आता त्याचे एका याच्यामध्ये ठेवायचे. असे सगळे कपडे आता त्याचे ह्याच्यात ठेवायचे. आपण हे बघूया आता काय मागवलंय. बाटली. हे बघ हाताला चिकटला. हे आपली बाटली दुधाची. दुधाची नाही ती, मग मला ती पाण्याची बॉटल. ती तुला पाण्याची बॉटल आहे, मला वाटलं दुधाची बॉटल आहे. नाही, वरचं काढते. असं पाणी प्यायचं. हा, ते मला पण होईल, नंतर बाबूला पण. अच्छा, छान आहे. ते कसं ते पाणी पियत राहायला पाहिजे ना त्यावेळी. आता हे खोक्यामध्ये नको ठेवायला ना. नको. आता हे बघूया आपण पटापट काय काय आहे ते.
हा ते वाईप्स ते हे काय? वाईप्स ओले कपडे असतात ना, म्हणजे पुसायचे असे हा, टिश्यू सारखे. टिश्यू सारखे आहेत. हा ते ओले असतात जरा. ते आता खोलू नको ना, नाही खोलायची गरज म्हणजे नाही. अंग वगैरे पुसायला. हा हा, ते खोलत नाही मी. हे असे मागवलेले 3 आहेत. 3 आहेत ते. आणि आता आपण परवा मागवलेले आहेत ना त्याचे कपडे, काय मागवले? पावडरचा डब्बा, लिक्विड डिटर्जंट. लिक्विड आणि ते पावडरचा डब्बा, ते पण सगळं याच्यामध्ये ठेवायचं. हा आणि आपण कपडे धुतले ना बाबूचे, की सगळे आणून ह्याच्यामध्ये घड्या मारून ह्याच्यामध्ये ठेवायचे. हा मग इकडे तिकडे ठेवले आणि इकडे तिकडे शोधायला नको, म्हणून आम्ही आज दादरवरून ही बॅग मागवली आहे, जाळी. मस्त आहे आणि कुठे जायला यायला पण बरी. पटकन नाही. बाबूला घेऊन रत्नागिरीला गेलो ना, की ही रत्नागिरीला पण बॅग घेऊन जायची त्याची. हा म्हणजे स्पेशल वेगळे राहील ना सर्व ते कपडे. वेगळी राहील, त्याचेच कपडे राहतील त्याच्यामध्ये. हम्म चला आता आपण काहीतरी नाश्ता बनवूया. हा भूक लागली आहे ना.